डायरेक्ट 200 300 400. अरे हो हे बघ रेडी FZ आहे वर्जन 3. या गाडीचं सेन्सरचा प्रॉब्लेम होता, मीटर सेन्सर. गाडी झटके पण मारवते. हे बघा यो सेन्सर टाकला आता आपण. यो सेन्सरमुळे गाडी ब्लिंक पण करते. तुम्हाला मी दाखवेल ब्लिंक कशी करते. FZ वर्जन 3 आहे. आता मी सेन्सर टाकला, ओके झाली गाडी. गाडी झटके पण मारत नाही तर काय नाही मारत. FZ वर्जन 3 आहे. तुम्हाला मी दाखवतो. बघा यो सेन्सर चेंज केला ना पूर्ण गाडी झटके बिटके मारायची बंद झाली. पूर्ण गाडी ओके झाली. ही नवीन BS6 गाडी आहे. ओके चला गाई, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजून येईल काय मी केले. ओके चला बाय. काही तुम्हाला मी दाखवलेलं या गाडीचा प्रॉब्लेम काय होता. आता एकदम ओके गाडी. 2 मिनिट तुम्हाला मी राईड करून दाखवतो. बघा तुम्ही 2 मिनटं चालू ठेवा. तेव्हा राईट आता एकदम मीटर पण वर्किंग बरोबर करते. तेव्हा राईट पण आता झटके बिटके पण ना मारते. एकदम ओके झाली आहे गाडी. ओके तुम्हाला मी माझ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी पूर्ण. आता एकदम ओके झाली आहे. चला गाईच पूर्ण ओके झाली आहे गाडी. ट्रायल मारायला मी एवढा लांब आलेलो आहे. गाडी झटके पण ना मारत, काहीच ना मारत आहे. पूर्ण ओके गाडी. बघा तुम्हाला मी दाखवतो वापस एकदा. बघा गाडीचा काय त्याचा इश्यू नाही आहे. एकदम ओके आहे. चाललो आता. स्लोमध्ये पण गाडी बंद नाही पडत आहे. एकदम म्हणजे एकदम आहे. बघा स्लो बिलोमध्ये पण काय गाडी बंद नाही पडत आहे. काहीच नाही होतं आता. मला गाडी झटके मारायचे जाम भरपूर. बघा आता स्लोमध्ये पण काहीच नव्हते. गाडी स्टार्टिंग झाली तर लगेच बंद व्हायची. एक सेन्सर फक्त खराब होता हिचा, तो पण किलोमीटर सेन्सर. त्या सेन्सरमुळे भरपूर काही इश्यू होतात. गाडी चालू ना होत, बंद पडते. आणि ब्रेक आपोआप चालू, ABS आपोआप चालू होतं. सगळं चालू होतं आपोआप. आता काय हे ना होते. पूर्ण एकदम ओके झाली आहे. बघा आता परफेक्ट एकदम चालली. फक्त यो एक सेन्सर येतो आपला चेक लाईटचं, ते येते ते आता ह्याच्यामध्ये मशीनमध्ये लावून करून घेऊ आपण कवर. ओके चला गाईज. आणि व्हिडिओमध्ये बघा माझ्या व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ओके चला गाईज बाय.